दिवस मावळ ना जव मावळ ते तवच मावळ ते माय काळ गेलाय वेळ खूप आहे ए बोल ना थांब ओम शिवा तू करम जंगल ओम शिवा तू करम जंगल आभारी आहे धन्यवाद पंचवीस वर्षाचा हा अनुभव आहे या गावचा पंचवीस वर्षांमध्ये आजपर्यंत या गावाला कोणी कलंक लावला नाही आपण दोघं येऊन आज जर या गावाला कलंक लावत असाल तर आपल्या दोघा एवढं या गावामध्ये मूर्त कोणी ठरल्या जाणार नाही ठरल्या जाणार नाही ठरल्या जाणार आपल्या दोघांवर अवलंबून आहे आपल्याला मूर्त म्हणून घ्यायचंय काय चांगलं म्हणून घ्यायचंय अरे शब्दच करू देणार तोडा तर म्हणजे काय कधी भजन केलंय की नाही आम्ही अहो माझ आयुष्य जेवढं जमवल तेव्हापासून आहे तेव्हा तुमचा भजनाचा प्रवास आहे असंच भजन केलं काय म्हणालो मला त्या वाटेला जायचं नाही त्या वाटेपासून मी फार दूर राहिलो आधीच मला माहित आहे आणि प्रथमता गावकऱ्याकडून सूचना आली बाहेर जे काही होईल ते मेंटल इश्यूमध्ये आणायचं नाही आणि म्हणून मी थोड संयमीनं शांततीनं भजन माझं चालू आहे आणि मी शांत असताना जर तुम्ही मला डवचत असाल माझं रुद्ररूप तुम्ही अजून बघल्याच नाही आणि मी रुद्ररूप तुम्हाला दाखवणार नाही तुमच्यापाशी मी संयमीनं शांततीनं अतिशय चाणाक्ष भजने आहे म्हणून सुटसुटीत विषयाला धरून प्रमाणाला धरून मी एकही दृष्टांत आतापर्यंत सांगलो नाही या भजनात अजून काही सांगलो नाही ज्यावेळेस तुमचा दृष्टांत आलाय कुंभाराचा तुम्ही कुंभार म्हणले ना तुम्हाला राग येणार झाला मी कुंभार म्हणले की तुमच्या तुम्हाला बऱ्या मिरच्या लागल्या तुम्ही कुंभार म्हणाव दृष्टांत तुम्ही कुंभाराचा सांगाव मग त्याच्यावर जर आमच्या मनाला काही खटखट असल किंवा एखादी त्याच्यावर शंका असल आमची आम्ही बोलल्यावर तुम्हाला काय लागाव असं गडबड करू नका ही असली गडबडी काय कामाची पहिल्या पाड्यामध्ये मी घर म्हणला दुसऱ्या पाडाला उठलं की लगेच म्हणजे मी आरतीस करणार ना त्याला सुरुवाती मागायला मुद्यावरी अमोल मुद्यावरी मुद्यावरी असो तुमच्या शब्दाच्या बाहेर मी जाणार नाही मी तुमच्या शब्दाला मान देऊनच सगळ्याच्या देखत म्हणला कोणाचं जर अंत करून दुखलं असेल तर एवढा उधार अंत करण्याचा मी भजन्या किती बाल हट पूर्वी तर बघतो आता बघू थोड्या भजन किती वाटत होती Thank you.
माया काय करते या जीवाचा मळा तयार करते तुमच्या सारखे आडानी मजा सारखे आडानी सगळे घेऊन या जीवाचा मळा फुलविते आणि या जीवाला अज्ञानवाचा तयार करून देते आणि हे अज्ञानवाचा तयार झाल्याच्या नंतर फेरा फिरतो राहताचा युगान युगे म्हणजे या महेच्या जर एकदा मळ्यात तयार जर झाल्या तुम्ही तुम्हाला मग युगान युग सुटका नाही या युगा युगातून सुटका करण्यासाठीच तो भगवंत आलाय निर्गुणाचा सगुण झालाय भक्ता कारण निज नामाचे संगप उघडले आम्हा काय होऊन आम्हाला उन्हीता भाषणात चली त्याची आम्हाला काय नाही म्हणाले आमच्या पाठीमाग गंगा आहे पण त्याच गंगेच्या कडेला आम्ही बाथरूमला बसाल्या आणि आपलं स्वच्छ कराल्या आज त्याच गंगेच्या बाजूला जे दूर गावात त्या गावातले काही सद्भक्त मंडळी सर त्याच गंगेला नमस्कार करायला येतात त्याच गंगेचं पाणी आणून मारुतीला टाकायचं जवळ गंगा झाली की असंच होते त्याच्यासाठी गंगेच्या फार दूर राहा माणसा बैराम संभाजी अक्कमवाड राहणार म्हणजे मेंढके रुपये 21 रुपयाची भेट आहे आलेल्या भेटीबद्दल आभारी आहोत धन्यवाद व तसेच आदरणीय दत्तभक्त पारायण श्रीसंत बाळगिर महाराज सेवा मंडळ दरेगाववाडी व श्रीसंत बाळगिर महाराज सेवा मंडळ वडगुंपा माहूरगड या सेवा मंडळातील सदस्य दत्तभक्त पारायण सोमेश्वर दिगंबररावजी जंगमाड टेम्पूचे चालक आणि मालक श्रीसंत बाळगिर महाराज या सेवा मंडळातील एक सदस्य निष्काम सेवा करणारी व्यक्तिमत्व सोमेश्वररावजी जंगमवाड यांच्याकडून 21 रुपयाची भेट आहे आलेल्या भेटीबद्दल आभारी आहोत तसेच दत्तभक्त पारायण सकाराम मधुकररावजी भुजरे आमचे मित्र ते सुद्धा त्यांच्याकडून सुद्धा टेम्पो आहेत ते सुद्धा टेम्पोचे मालक आहेत यांच्याकडून सुद्धा 21 रुपयाची भेट आहे आलेल्या भेटीबद्दल आभारी आहोत धन्यवाद काय गोंधळ चालू आहे या जीवाचा किती आता पिठा म्हणाव या जीवाचा एका ठिकाणी महापूजेवरचं भजन म्हणतात काही काही भजनेचा अजून काटा मुरला नाही काही काही काटे कुजून गेले जे कुजले ते जरा बरे आता आमच्या लाडीवाड मामा सारखे मुंडे मुरली देवत होते काही काटे असे आता
जे काय वाकायला तयार नाही तर बोलायला तयार नाही. या मी सुरुवातीला सांगत होतो सद्गुरूच्या पायी अवघे मी पण सोडून द्या, मी जिरल्यावर सुद्धा रस औषध तुम्ही घ्या. मी जिरवा घ्या प्रत्येक संतान मी पण जिरवलाय, मी पणाचा अंत केलाय. जो पर्यंत मी जिरत नाही तो पर्यंत संत होता येत नाही. जो पर्यंत मी पणाचा खसा तुमच्या जवळ पुसून टाकणार नाही तो पर्यंत संत कळणार नाही, देव कळणार नाही, मी कोण हवे कळणार नाही, मी काय करणार हे कळत नाही, माझा धर्म कोणता आहे हे सुद्धा जाणीव राहत नाही जोपर्यंत मी नावाची गोष्ट आहे. आणि ह्या मी लयजनाचं बरं केलं नाही, लयजनाचं वाटोळ केलं. म्हणून तर म्हणलंय सद्गुरु आईचा मोक्ष झाले म्हणजे पारी कर्मावली मेघ दही दिवके ढोरा असले त्याला पक्का कुठे रोवतात रोवतात की तस सद्गुरु महाराज काय करतात पारी कर्मावली मेघ असल्या ढोरायला की नाही मेघकार स्वभावी पक्क बोल्या जे आळरानानं फिरतात तास धरून चढणार हटकून दाटत तुरी आपला शेतकरी बघा कसा काटे हाते तुरी हंती लय मारतो ढोरायला लय मारतो ढोरा एवढा मार कोणी सहन केला नाही. एक ढोरायनं मार सहन केलाय आणि दुसरी गोष्ट एक दारू पिढालीच्या बाई काही नाही सहन केला. म्हणून महाराजांनी सांगितलं माझी कर्मावरी मेघ गुरु ऐसा मोक्ष दानी सद्गुरु ऐसा देव पाहता नाही त्रिभुवनी. या मायामध्ये भुललेल्या जीवाला चांगल्या सद्गतीचा मेघ मारा. कोण मारते सद्गुरु महाराज मारतात. तिकडं आपली नाही तिकडं जायची तयारी उभं इकडं रिकामं रिकामं कोरडं कोरडं बोलून काही जमत नाही माय. हे भजन होय हे परमार्थ होय. इथं खरं निघू लागलं की त्रास होते, अंगावर येऊ लागलं की त्रास होते. मला जर चांगलं म्हणणार गेलं आपापा मी फार जीवाचा आटा पिटा करतो आणि मला कोणी चांगलं म्हणते की आता झालं तुम्ही असंच झाला. मला चार माणसं चांगलं म्हणायचं म्हणून म्हणून हे सगळा गोंधळ आहे. या मी तुला मी तूपणामध्ये काही चुकलं नाही, मी तूपणाची झाली बोकेली बोळवण म्हणून तेव्हा संत होता येते, तेव्हा साधू होता येते, तेव्हाच हे भक्ती मार्ग कळते. भक्ती मार्ग महा कठीण जैसी शत्रुवरची धार जाण या धारेवर चाले यायचा कोण योगीच नाही. आपण योगी होण्याची पात्रता कुठे दाखवणार. योगी होण्याची पात्रता जर आपल्याला दाखवायची असेल तर हे मी तूपणा सोडून हे गोंधळ सोडून या गोंधळातून अलिप्त व्हावं लागतं. ज्यावेळेस या गोंधळातून आपली अलिप्त होतात त्यावेळेस तुम्हाला मुरलीला काटा म्हणायला जमते आम्हाला. म्हणून मला काय म्हणतात आणि हे जर गोंधळ आता बंद होईना गेला तुमचा काय होते तोंड वाचून Thank you.
शिष्य असावा सुमती तरीच ब्रह्मज्ञानाची प्राप्ती नाही तर धूळ माती हाती येईल हाती येईल सांगणारा शाना आहे की कसला आहे बघावं लागते आधी आणि सांगणारा शाना आहे की कसा आहे हे बघण्यासाठी शिष्य असावा सुमती आणि हे शिष्याला जो जेव्हा कळालं हे शाना आहे म्हणून मग तरीच ब्रह्मज्ञानाची प्राप्ती आणि हे जर नाही कळलं तर नाही तर हाती धूळ माती जगामध्ये खूप काही शहाणे लोक शहाणपणा मिरवत आहेत पण तो शहाणपणा मिरवत असताना त्याची शहानिशा करत असताना तो शहानिशा करणारा सुद्धा तेवढाच चांगला असावा लागतो जैसे दुरीत रत्न पडले परीक्षेवान धुळीमध्ये रत्न पडलं आणि त्या रत्नाची आम्हाला परीक्षा करायचं कळत नसेल तर त्याला परीक्षा करून देणारा कोणतरी शहाणा लागते आणि तो भगवंत त्याचीच परीक्षा करण्यासाठी त्याची शहाणशा करण्यासाठी आलाय हे आपल्याला विसरून गेले आपण म्हणून कोण आहे बाबा शहाणा बसण्याची वाट दाखवणार दुसरी वाट नाही का त्या शहाण्याकडे शहाणा भेटलाय कोण सांगली ज्या पाण्याखाली आपण घागर लावली की नाही मामा ते घागर मला आता कळली की ते उघडे आहे अंधारात केव्हा दिसते अंधारात दिसलीच नाही घागर रात्रभर पाणी गेले आपलं वाया गेलं जे झालं ते गंगेला गेलं जाऊ द्या चला असो मला काय म्हणतात आणि खोट घर उभी म्हणायचा कधी पडलं पडला तुम्हा असला बिन कामाचा गोंधळ घालता कशा आला बिन कामाचा गोंधळ घालता कशा आला गोंधळ घातल्यावर त्याच्या भोवतांचे लय मस्त बघता तो मिठू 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 त्याच्या भोवतात कोण आत्मा लागल बाबा या जीवाला सहा गुण लागले अज्ञान अबुद्ध वेग
अपंग निरानंद तृप्त झालेल्या या शेळगुणी लंपट झालेल्या जीवाला सोडवण्यासाठी कोण आले? तो मालक आला. दत्त सह्याद्रीचा राणा कृपे तारी भक्त झाला. अवतवलाशी कनकामळी कीर्ती भरली किती प्रमाण द्यावा. असं भजन मी पहिली वेळेस केलं बाबा. लाडीवार मामाला माहित आहे एवढ्या प्रमाणाचं भजन मी आज केलं. काय केलं? कारण हे गाव असणार फार चाणक्य आहे. इथं असल नकल एका एका शब्दाला खरा शब्द कोणता होय खोटा शब्द कोणता तवाच इथं माप मूल्य आहे. कस खरं वाटाल मला हे कळू कस खरं वाटत ते शंभर टक्के खोटा. आता कधीपासून म्हणण्यापेक्षा यायचा पाठच होय असं कधीपासून पडलाय तुम्हाला असला नाहीतर हे लेकरू कोण्या दिवशी गंगत नेऊन टाकत पत्ता लागू नये ना म्हणाला. या लेकरांना लेजनाला गंगत टाकले माय. आणि तुम्ही जर हे हाट पुरवणार गेल्या नक्की तुम्हाला हे लेकरू गंगत नेऊन टाकतच टाकते. आई म्हणला काय बाळ्या म्हणली आईने ते पाणी कुठून येते का आई सांग बरं मला म्हणलं. त्या आईने म्हणली बाळा हे पाणी गंगत गंगतलं होय गंगतून हे आपल्या इरीमध्ये आपल्या टाकीमध्ये येते टाकीतून नळावर आपल्या किचन ओट्यामध्ये येते म्हणली. आई म्हणला नाही नाही मला हे पाणी येतेच कुठून हे बघायचंच आहे म्हणला. आईने म्हणली बाळा उद्या रविवार आहे पप्पाला सुट्टी आहे ते पप्पाला आले की सांगतो आणि तुला जिथून पाणी येते तिथं येऊन दाखवायला होतो म्हणले आई. आला रविवार झाली सुट्टी निघाले लेकरू पप्पा म्हणला. आईने म्हणली बाया तो पप्पा आलाय आणि तू काल म्हणला होतास गंगा बघायचा आहे पाणी बघायचं आहे कुठून येते ते आणि पप्पाला घेऊन जाय म्हणली.
पप्पा पप्पा म्हणला चला म्हणला मला गंगेचं पाणी बघायचं म्हणलं आपल्या नळात फुटून येते ती. पप्पा निघाला लेकरून त्याच्या पप्पाच्या बोटाला धरून निघाले. मस्त पप्पा मोठेपणानं दाखवायला हे बघ बाया म्हणला पाणी या पायपा वाट टाकीत जाते टाकीतून नळामध्ये येते म्हणलं आपल्या असं काय पप्पा म्हणला असं म्हणल्या म्हणल्या त्या लेकरानं त्या पप्पाचे पाय झाले गंगत फेकून दिलं गंगत फेकून दिले पळत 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 आले नळापाशी उडू गिडी बिडी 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 बघ आले नळा बाळ्या पप्पा कुठं आहे ठाम म्हणला जर असं पप्पा यायले म्हणला वाट बघली एकदा दोनदा आणि हे पप्प्या तिथंच बसलाय नळापाशी पप्प्या नळाकडे का बघायला आज म्हणली आई आई काय नाही म्हणला आता तू जिंदूर पाणी येते म्हणजे शिकाय नळा वाट तसंच नळा वाट पप्पा येणार होतं म्हणला त्याच्यासाठी बघायला म्हणलं इथं आता पप्पा कवा येईल मला बाल हट्टोय कोण्या दिवशी कोण तंगडी धरून गगत टाक काही पत्ता नाही जरा सांभाळून आपला आपण सांभाळून राहतो म्हणून मला काय म्हणतात दारू पिऊन बरं नाही ना म्हणा की तुला काय करायचं आहे म्हणते तू काय पैसे द्यावस काय म्हणते मला त्याला परमार्थामध्ये सुद्धा तसंच झाले खरं सांगायला गेलं की फलता राग नाक नाही तर नाही नाकाय शिकार राग राहते म्हणतात तुमच्या हाताला कस कस जळते कोणाच्या हातात एक बाई काय केली एक बाई काय केली आपल्या नवऱ्याला सांगितलंय अहो म्हणली मी माझ्या मायला आपल्या इकडे घेऊन यालो म्हणली आता ही या दोघांवर बाई गो सासू आणि लेट म्हणाली मी माझ्या मायला घेऊन आलो म्हणली आता नवऱ्याचा बायकोच्या पुढे काय इलाज नकोग म्हणला अवघ भांडण होतील माझी बी माय बरी नाही तुझी माय आल्यावर अजून तुझी माय माझी माय भाडून घेते नाही नाही म्हणली माझी माय काहीच करणार म्हणली बर ठीक आहे म्हणला घेऊन ये म्हणला तुझ्या माया मायला घेऊन आला मायला घेऊन आले मायला घेऊन आल्याच्या नंतर आता ह्या दोघी इनिच कुठं जमाले या इनिच जमला गेलं मग आता रोज भांडण रोज भांडण रोज भांडण एके दिवशी त्या बाईला आला राग आवाज
एक तर तुमच्या मायला घरात ठेवा नाही तर मी निघालो बघा बाहेरला. असं म्हणल्याच्या नंतर आता नवऱ्याच बाई गेली म्हणजे नवरा संपला अर्धा. नाही नाही म्हणला तू काय जाऊ नको म्हणला. मया बाईचा मी काहीतरी बंदोबस्त लावतो बाजूच्या का खोलीत होईना ठेवतो नसेल तर कुठेतरी काढून देतो. असं म्हणल्याच्या नंतर पण आहे तिने एक युक्ती काढली. युक्ती तिने म्हटली अहो म्हणले आपली मायके तुमची मायकेशी आता म्हातारी झाली तिला का चल महिना झाले तिचं कवा करत बसू आपण. काय नाही काय करा म्हणली त्या तुमच्या मायला काय करू म्हणली. आता कसंही झालंय म्हणजे तुमच्या मायचं तुमच्या मायचं झालंय म्हणली आणि तुमच्या मायला नेऊन फेकून देत म्हणजे तिकडं मग आता बायकोच्या मुली नवऱ्याला बोलता चेहरा गेलं तर बायको म्हणणार काय. स्त्री हट्ट स्त्री हट्ट स्त्री हट्टाच्या पुढे मालकाला काही जमना गेलं जमना गेलं म्हणला तू जस म्हणशील तस पण तू जाऊ नको मला तो म्हणला. मग युक्ती केली संध्याकाळचं नियोजन ठरलं 12 वाजले की बाजूला नेऊन टाकून द्यायची दिगंगत झोपल्यावर झोपल्यावर नेऊन टाकायची होती. मग 12 11 वाजले 12 वाजले वेळ जशी जशी आली तशी तशी वाटच पाहण्यावर आता येईन कुठून काय नाही इला जड व्हायला नाही काय सासू. मग 12 वाजले जिथं या पोराची बाई झोपली की नाही तिथं त्या पोरानं काय केलंय त्या बायकोची बाई आणून ठेवली सासू आणून ठेवले इथं आणि जे माय होती ती सासूच्या जागेवर ठेवले पोरा. बघा आता तयारी चालू आहे बायकोची उगा आता झोपत उडाली कवा टाकुकी सासूला उडाली. मग निघाले अहो म्हणले चला म्हणले घ्या म्हणले बाज धरले बाज घेतले नेऊन गंगत टाकले मस्त आले घराकडे आले सकाळच्या पाणी तोंड बिन धुतले चहा पाणी केला बाई बसली जात त्यावर दळण दळायला दळण दळत दळत त्यांना दिले दळण दळी ते सासूबाई गेल्या वळाव त्या बिचाऱ्याचा पकिट घेऊन बसलोय मांडीमध्ये पकिट झालं दोन्ही हाताने धारा काढले. आता तिचा आवाज याला ऐकू आलाय आता यानं तिच्या पेक्षा दुप्पट आवाज काढून आलाय. दूध देते आपला नाच होते काय म्हणालो मी माय लोकांच आपण दुसरी आता दुसरी आपण आता कोणाचे आण हित चिंतन होतो कोणाचं जर आण हित चिंतन असेल तर स्वतः तुझं आधी आण हित होईल. कोणाच्या कोणावर ठुकायचं असेल तर ते ठुकताना थोडा तरी ठुका त्या फटाला अडकून आपल्या अंगावर पडते. तसं कोणावर ठुकण्याचा प्रयत्न करू नका म्हणून महाराज काय म्हणतात तुम्हाला सांगायचे म्हणजे बंद झाले तारा.
हे चालू म्हणजे थोडं पलीकडे आले. तुमच्या हातानं पेटलंय कसं कसं जळते ज्याचं आचरण असं कमकुवत असेल त्याला नाही जमणार सांगायला. एखादा माणूस जर तोटा खात असेल दुसऱ्याला माहित असेल तोटा खाऊन बरं नाही असेल ना, एका वचन हा स्वतः ज्याच्याकडे व्यसन नाही त्यानं म्हणाव व्यसन करणं बरं न हो पोरं हो म्हणाव. 1972 साली वारकऱ्याची पंचपदी आम्ही म्हणत गेल्या म्हणा मी म्हणलो वारकऱ्याची पंचपदी आम्ही जर म्हणत गेला असाल तर पुण्या संतांनी लिहून ठेवलंय की अन्न संप्रदायाचे लोक 1972 साली हे पंचपदी म्हणत गेले. नुसतं तोंडानं बोलल्यानंतर ना आमच्या जवळ तोंडानं बोलणाऱ्याचा आम्ही लई तोंड बोला. काय करावं आचारसंहिता फार मोठी आहे असं जमणार त्याला प्रमाण लागते त्याला पुरावा लागते पुरावा नसेल तर तुमचं बोलणं सुद्धा कुठेतरी पुष्कळच होईल. पुष्कळ काय काय माझं धर्माचं गोपळ चौकून मधी बघलं तर काहीच नाही. आमच्या इकडे पहिले पद म्हणजे नशीब फुट महाजन गोविंदराव सुदेवार तर्फे 21 रुपयाची भेट आहे आणि भेटीबद्दल आभारी आहोत धन्यवाद. Thank you.
पाषाणाची गेली नव्हता आत लोकड भरले विवेका सांगळ तरु वीर झाले ना जाण सांगळ सद्गुरु भेटे कळू आले सांगळ तरुण जाण गळ्यात धोंडा बांधाय बांधणाऱ्यानं बांधलाय बांधून गेल्यानंतर कळाव हे धोंडा बांधल्यावर तर नाम राहायचं त्याच्यासाठी म्हणलो मी हे भी धोंडा आणि ते बांधणारा भी धोंडा म्हणून त्या बांधणाऱ्या धोंड्यापासून बांधून घेणाऱ्या धोंड्यापासून अलिप्त राहा ज्यानं या भवसागर तारून नेण्याचं जे सोपं सोपं साधन आहे त्या साधनाला शोधण्याचा प्रयत्न करा भरलेले धोंडे बांधून उडी मारत म्हणणार आहे म्हणून महाराज काय म्हणतात असो
त्या फेरीची आपल्याला आवश्यकता पडत नाही. त्या फेरी जर चुकवायची असेल तर ह्या सात फेऱ्या इथं आपल्याला करावं लागतात. त्या सात फेऱ्या झाल्यानंतर काय करतात, याच्या पुढचा सहा गतीने खूप काही त्यांच्या सहवासामधून हा भजनाचा खटाटोप उभारा केला. आहो घर बांधल्यावर काही जेव्हा दिवा लावायचं कळा एवढे अज्ञानी लोक आहेत. घर नाही, भितर नाही, काही नाही, कुठ नाही, संपूर्ण वाद होत तेवढ्या वाऱ्यात दिवा लावलाय म्हणून वाद होत. पाणी असो, पाऊस असो, काहीही असो, वाघ हा वाघच असतो. तुमच्या पाण्याला भीत नाही, तुमच्या वाऱ्याला भीत नाही, तुमच्या आगीला भीत नाही, तुमच्या कशालाच भीत नाही. त्या वाघ बघा की तुम्ही ते युट्यूब वर वाघ त्या पाण्यामध्ये जाते, त्या मगर पाणी प्यायला जाते वाघ, आणि खालून मगर धरते, मगर धरून वाघाला मधी येते, मधून वाघ त्या मगरीला उत्पाट करून बाहेर काढते म्हणालो. वाघ वाघच ठेवा, वाघाची कमीच बरोबर. Thank you.
Thank you.